Dr. Sanjay Upadhye is a writer, philosopher, thinker, and actor. He has composed poetry for kids titled Indemauchi Gaani. He has also composed 25 songs based on Bhagavad Gita titled Geet Bhagwad Geeta, which is presently in its 6th edition. Dr. Upadhye has scripted Marathi television serials, film stories, lyrics, as well as worked as a column writer for a Marathi newspaper. He has also directed cultural shows for the handicapped, worked as a choreographer, and has performed more than 1500 shows in over 15 countries till now. With an immense contribution to various social causes, he has been one of the greatest philanthropists till date. He is well known for his inspirational discourses titled Gappasthak and Prasanna. He was recently honored with the Shrimad Bhagavad Gita Bhashyakar Puraskar presented to him by the MIT World Peace University. ही मनच नाही स्थिती जी आहे ना, ती आली की शांती आपोआप आली त्या ठिकाणी. त्याला मला जागृत ठेवलं. ज्ञानेश्वर माऊलींच्या ओवीचा अर्थ तोच आहे शेवटी. जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. तिथे आत्मा आला. शरीर आणि आत्मा ह्याच्यामध्ये जो गोंधळ घालताना ते जे मन आहे ना ते गेलं पाहिजे. मग मान अपमान काहीच नाही असू शकत. आणि ते चुका समजा चूक झालीच तर ती पुन्हा होणार नाही याची काळजी घ्यायला हरकत नाही आपल्याला. असं आपण सामान्य माणसं अनेक वेळा अशा चुका करत राहतो. एव्हरी न्यू मिस्टेक इज अ साईन ऑफ युअर प्रोग्रेस. नवीन चूक करा. टू हर इज ह्युमन असं घडणार आहे. पण ही सावधानता जी आहे, माझ्याच शरीराची मला होणारी जाणीव. अरे अरे ज्ञाना झालासी पावन तुझं ध्यान कळू आले असं म्हटलेलं त्यांनी. काय ध्यान आहे ते ध्यान हेच आहे की माणूस आहे मी, जन्माला आलेला निसर्गाचा एक भाग आहे मी. जन्म माझ्या हातात नाही, मृत्यू माझ्या हातात नाही. मी मृत्यूची सुद्धा कला आहे शेवटी. काळ देहाशी आला खाऊ आम्ही आनंदे नाचू गाऊ ही जी कल्पना आहे ती महत्त्वाची. ती अनुभवातून सिद्ध होते. पाठीतून येणारी कळ कळल्यानंतर जेव्हा वडील माझे गाणं गायचे, घेई छंद मकरंद, जोरात कळले की घे अनुभव. मग तुम्ही असं काय करता दादा असं विचारलं की म्हणायचे नाहीतरी बोंब मारायचीच आहे, तुमच्या कानांना का त्रास देऊ. आणि ही स्थिती एकदा जमली की पुढचं काम सोपं झालं. आणि हे अनुभवासाठी असतं. म्हणून आजी आजोबा घरात हवे, त्यांच्याकडनं शिकता आलं पाहिजे. का त्यांनी किती शिकले, किती ध्यान केलं हा महत्त्वाचा मुद्दा नाही, तर त्यांच्या अनुभवातून येणारा जो मुद्दा आहे तो माझ्या मनाला कळण्याची प्रक्रिया, मनाला म्हणजे बुद्धीला कळण्याची प्रक्रिया. आणि ही स्थिती करून बघा, खूप मजा येते हो. आणि म्हणून हे शेवटी असं आहे, ते सर्कशीतली एक गोष्ट सांगतात की सर्कशीतल्या माकडांना दररोज सकाळी 4 केळी खायला घालायचा सर्कशीचा मालक आणि संध्याकाळी 3 द्यायचा. एक दिवस सतत काही महिने असा प्रयोग चालू होता आणि एक दिवस मार्केटमध्ये केळ्यांचा स्टॉक कमी आला म्हणून त्यांनी सकाळी 3च केळी दिली. तर माकडं संपावर गेली, आम्हाला 4च पाहिजेत. तो म्हणाला संध्याकाळी तुम्हाला मी देतो आहे 4, आत्ता 3 घ्या, टोटल किती आहे ते बघा. पूर्ण मुदतचे ते त्याचा हिशोब करा काय चाललं आहे. तर तुम्ही तेवढाच एक अँगल घेऊन नाही आले. पण ते गेले संपावर. माकडंच ते. पूर्ण विचार केला की मग संपावर जावं लागत नाही, मग माणूस संपत पण नाही. आणि हा दोन्हीकडचा विचार आपल्या शरीरामध्ये आला की पुढचं काम झालं. आपल्याच शरीरातलं महाभारत आपल्या लक्षात यायला पाहिजे. आपल्याच शरीरातला आत्मा पण आपण, द्रौपदी पण आपणच पांडव, आपणच कौरव अशी भूमिका घ्या. हे अख्खंच्या अख्खं कुरुक्षेत्र आहे जे तुम्हाला शहाणं करतं. आणि ते शहाणं करणं महत्त्वाचं. अमेरिकेच्या दौऱ्यामध्ये ज्यांच्या घरी उतरलो होतो त्यांच्या मंडळाच्या कार्यक्रमासाठी मीच कलावंत, पाहुणा कलावंत भारतातून गेलेला. आणि त्या हॉलमध्ये कोणीच नव्हतं, तो फक्त सेक्रेटरी. मग सेक्रेटरी मी गेलो, हॉलमध्ये कोणीच नाही, खुर्च्या पण लावलेल्या नव्हत्या. मग तो बिचारा एकटा खुर्च्या लावायला लागला.
मग मी त्याला मदत करायला लागलो खुर्च्या लावायला. मग तेवढ्यात 2 मराठी आले, असे बाजूला उभे राहिले. का सेक्रेटरी तो आहे ना, आपण काम नाही करायचं. मग त्यांनी त्याला विचारलं माझ्याकडे बोट दाखवून, हा कोण नवीन आला आहे का रे इकडे, खुर्च्या लावते तो? तर तुम्हाला नाही, त्यांचाच कार्यक्रम आहे. मग हे खुर्च्या लावायला लागले. पण इथे माझ्या दृष्टिकोनातून विचार केला तर मी स्टेजवर जाऊन नमस्कार असं म्हणून कार्यक्रम सुरू करेपर्यंत मी कलावंत नाही याची जाणीव तुम्हाला तुमच्या आयुष्यातले अनुभव करून देत असतात. तुम्ही तो घेत नाही. तुम्हाला तो घेता आला पाहिजे. त्याच्यासाठी स्थिरबुद्धी लागते, स्थितप्रज्ञा लागते, ती त्यासाठी. बालशिक्षण मंदिराच्या डोअर कीपरच्या इथे तो मुलगा बसला होता. मीच नेमलेला, त्याचे पैसे पण मीच भरत होतो कार्यक्रमाचे. मी उतरलो गाडीतून, त्यांनी मला कधीच पाहिला नव्हता. त्याला पेमेंट देऊन तिथे बसवलेला तिकीट आणि हे करायला. तर मी त्याला म्हटलं जरा मला दे रे 4 पासेस. मला द्यायचे नाहीत सांगितलेत. तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे हा मला ओळखत नाही. आणि मी उतरलो गाडीतून, तो संजय उपाध्ये म्हणून उतरलो आहे आणि हा म्हणतो नाही देता येणार पासेस. का मला सांगितलं द्यायचे नाहीत म्हणून. हे विनोदाने घेता येईल का? तुला माहिती आहे का कोणाचा कार्यक्रम आहे तो? मीच तो. असं काहीतरी करून डोकं फिरवून घेण्यापेक्षा अथर्वशीर्ष बरं आहे. मग मी हसलो, मजा आली मला त्यांनी त्या पद्धतीने उत्तर दिल्यानंतर. याचा अर्थ जगाचा विचार केला तर मी जगाला माहीत नसणं ही क्रियासुद्धा माझ्या मनाला कळली पाहिजे. मी माझ्या कुठच्या बुद्धीच्या मनावरती, मेधाच्या बुद्धीमध्ये आहे की प्रज्ञाच्या बुद्धीमध्ये. मी जर मेधाच्या बुद्धीमध्ये अडकलो तर गडबड झाली सगळी. आहार, निद्रा, भय आणि बैठून इथे ती गडबड झाली प्रेरणेच्या माध्यमातून. आणि म्हणून सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, आयुष्य सुंदर आनंदाने घालवायचं असेल तर हा जो बुद्धी आणि मेधा, म्हणजे प्रज्ञा आणि मेधा यांच्यातल्या 2 मनांचा जो विचार सुधीर मोघे आपल्या गाण्यामध्ये म्हणतात, मन मनास उमगत नाही आधार कसा शोधावा. आणि मग तो स्वप्नातील पदर धुक्याचा. का जागृतावस्था नाही, स्वप्नातील रचना जी आहे ती जागृतावस्था नाही, पण सत्य तर आहेच. आणि हा माणूस म्हणून जगण्याचा एक सगळ्यात सोपा मार्ग आहे असं मी आय एम ट्राईंग टू मेक इट फिलॉसॉफी सिम्प्लिफाईड. कॉन्शियस हा शब्द आपण सातत्याने ऐकवतो, तो काय आहे नेमका? तो कॉन्शियस म्हणजे हे कळण्याची प्रक्रिया. म्हणून तुकाराम महाराजांना कॉन्शियस कळला होता. अणुरेणुया थोकडा आणि तुका आकाशा एवढा, या दोन्ही भूमिका त्यांना नक्की माहिती आहेत. अणुरेणू पण मीच असू शकतो आणि आकाश पण मीच असू शकतो. ही भूमिका जी आहे, हे सगळं अंतर कव्हर व्यापण्याची प्रक्रिया जी आहे बिंदूपासून वर्तुळापर्यंत, तो परीघ कळला पाहिजे. आणि एवढंच शिकायचं, बाकी काही शिकायचं नाही. बाकी आपलं नेमून दिलेलं कर्म करायचंच आहे.